प्रथम गोविलकर, देवेंद्र बाळाराम सांबरे धामणसे, अतुल डोर्लेकर, वसंत चंदर खालगाव, वेद दिनेश हरजकर पूर्णगड, अनंत पिलनकर, अर्चना जालिंदर गोसावी. धन्यवाद. ज्याला कोणाला बक्षीस लागले त्यांनी इथे येऊन बक्षीस घेऊन जायचंय. दरम्यान सामना चालू करायचा आहे. धन्यवाद. धन्यवाद. सर्व रसिक प्रेक्षकांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज थोडी घाई झाली आहे. सूर्याची जी मशाल आहे शिखराप्रमाणे विशाल आहे. अस्तित्वाचा प्रश्न असेल तर तूच एक मिसाल आहे. हे ज्याच्याबद्दल म्हणावं तर त्यांचं नाव आहे शिवछत्रपती शिवाजी महाराज. हिंदुस्थानचा मुकुटमणी, अतुल्य शौर्याची गाथा, लक्ष युगे गरजत राहील स्वराज्याची कथा. देव माझा शक्तीचा, सामर्थ्य आणि युक्तीचा, देव माझा शक्तीचा, सामर्थ्य आणि युक्तीचा, शत्रू हा गनिमाचा, कैवारी हा जनतेचा, जाणता राजा रयतेचा. हाती झेंडा भगवा एक हाती शिदोरी, हाती झेंडा भगवा एक हाती शिदोरी, पाऊल वाटेवरुनी ठेपल्या नजरा शिखरावरती. श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. ओके, यही जोश ये जल्लोष आणि हाच रोमांच. काल रात्रभर आपण पाहिलं. जवळ 10 तास आपण या समालोचनाच्या माध्यमातून मनोरंजन करण्याचा प्रयत्न केला. तितक्याच चांगल्या पद्धतीने तुमचा प्रतिसाद होता. म्हणूनच या पूर्णगड गावातल्या मुचकुंद नदीवरती बसलेल्या शिवछत्रपतींच्या पावन इतिहासाचे ओके गुणगान गाणाऱ्या अशा पूर्णगड किल्ल्याभोवती असलेल्या या मच्छीमार बांधवांच्या श्रीकृष्ण नगरामध्ये पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून असलेल्या सर्व यूट्यूब वाहिनीच्या सर्व क्रीडा रसिकांचं मी योगेश खडपे आपणा सर्वांचा अगदी सहृदय धन्यवाद अर्पण करून हार्दिक स्वागत करीत आहे. हार्दिक अभिनंदन आपल्या सर्वांचं की आज शिवजन्मोत्सव साजरा होत आहे. या शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना एकच आवाहन आहे की वाचनातून शिवराय पहा, वाचनातून शिवराय पहा. नाच गाण्यातून शिवराय पाहण्यापेक्षा वाचनातून आणि कृतीतून शिवराय पहा. चंद्रकोर एक वेळ नाही लावलात तरी चालेल, दाढी नाही वाढवली तरी चालेल, परंतु शिवाजी महाराजांच्या कृतीला जोड देणारी जर तुम्ही आपलं अस्तित्व निर्माण करण्यात यश मिळवलात आणि स्वतःचा स्वभावाचा प्रभाव पाडलात तर तोच मानबंधन राहील छत्रपती शिवाजी महाराजांना. चला सामना चालू होतोय. H&M फहमीद दरवेश भाई, इनका ये टीम है H&M, माय फेवरेट फहमीद दरवेश भाई, जिनकी तरफ से थोड़ी ही समय के बाद मतलब 15 तारीख से PSL का टूर्नामेंट का आगाज होने जा रहा है, जहां पे फिर एक बार आपको मैं कमेंट्री के माध्यम से आपका मनोरंजन करने के लिए बेताब हूं. 1 मिनिट सर वेट एक्स्ट्रा प्लेयर पाठवा. सर्वांना विनंती आहे पेनल्टी लावणार. 1 ओव्हर पर्यंत मी वाट पाहणार आपण आणि पेनल्टी लावणार. पहिले राऊंड तरी जोपर्यंत आमच्या स्कोरर्सना इंट्रोड्यूस होत नाहीयेत प्लेयर्स तोपर्यंत. ओके, सामना चालू होतोय. H&M वर्सेस मोरेश्वर स्मृती. स्ट्राइक एंडला आहे प्रज्योत, वन ऑफ द अंडरआर्म क्रिकेट मधलं सेन्सेशन चिनू याचा बॉल आणि दांडी केली गोल. गुल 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 गुल. यस डीजे. पहिल्या मॅचला बघ ना कोण होते.
धन्यवाद. काय टायमिंग आहे डीजेचं, जिथे जिथे माझा समालोचनाचा आवाज संपतो डीजेचा आवाज चालू होतो. सुंदर, मानलं पाहिजे. धन्यवाद डीजे. चिनू अडिवरेकर, काल मी या गोलंदाजाबद्दल थोडीशी हिंट तुम्हाला दिली होती की बऱ्याच वेळेला आमच्या समालोचन कक्षामध्ये काल सुजनच्या गोलंदाजीवरती, सुजन जांभारकरच्या गोलंदाजीवरती, ॲक्शनवरती आपण डिस्कस करत होतो की एकाच ग्रीपमध्ये, एकाच ॲक्शनमध्ये दोन्ही गोलंदाज करण्याचा त्याचा जो काल आपण करिश्मा पाहिला, ऑफ ब्रेक आणि लेग ब्रेक, सेम सिच्युएशन चिनू यांच्याकडून आहे. एकच ॲक्शन आहे, याच्याकडे हा मिस्ट्री बॉलर आहे. नवीन बॉल हँडल करण्यात मी याच्यासारखा सुंदर गोलंदाज, अप्रतिम गोलंदाज आणि ज्याच्या वरती भरोसा ठेवावा असा आपल्या खारवी समाजात तरी पाहिला नाही. चिनू ऑलस्टारला गवसलेला हा हिरा. वाईड बॉल, सुंदर गोलंदाजी. एक ऍक्शन, दोन पद्धतीने बॉलिंग करण्याचा प्रयत्न, ऑफ ब्रेक आणि लेग ब्रेक. भले भले फलंदाज याच्या समोर नामोहरम करतात. फलंदाजांचा कर्दनकाळ म्हणून ज्याला ओळखलं जातं, चिन्मय अडिवरेकर अर्थात चिनू. 4 वरती 1. मोरेश्वरने H&M वरती प्रेशर क्रिएट केले. H&M तुम्हाला मात्र कमबॅक करावं लागेल. पहिला सामना पराभूत झालेला आहात, त्यामुळे आता मात्र कमबॅक करावा लागेल. जो संघर्ष की राह पर चलता है वही संसार को बदलता है. जिसने रातों से जगी है जंग जीती वही सूर्य बन के सुबह को निकलता है. कल सुबह के हेडलाइन को अगर आपको सूर्य बनना है तो आज रात को चमकना पड़ेगा. H&M धाव संख्या 5, 1 गडी बाद 5. सावध सुरुवात, कारण धक्का मिळालाय. धक्का क्रमांक पहिला, गुलीगत धक्का होता तो. ओहो, बघा काय बॉलिंग आहे, काय सुंदर गोलंदाजी आहे. श्रेयस आंबेडकर नॉन स्ट्राइक एंडला आहे. श्रेयस पटेकर, एक धाव. 1 टू गो सर, 1 टू गो. धाव संख्या 6, 1 गडी बाद 6. 6 फॉलोअर्स ऑफ 1 विकेट. चिनू अडिवरेकर, 1 बॉल शिल्लक या षटकातील. श्रेयस आंबेडकर खेळण्यासाठी तयार. सारा दारोमदार आहे तो श्रेयस वरती. दोन्ही श्रेयस अर्थात आज आपल्याला IPL मध्ये श्रेयस अय्यर हे नाव इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये ज्याने T20 असू द्या किंवा मग चॅम्पियन्स लीग ट्रॉफी असू द्या, ज्याने आपला दबदबा निर्माण केलाय, श्रेयस अय्यर. यावेळेला मात्र श्रेयस आंबेडकर आणि श्रेयस पटेकर ती कामगिरी करणार का? आणि स्वतःचं नाव श्रेयश, यश खेचून आणणारा तो श्रेयस हे काम नाव सार्थक ठरवणार का? इन बिटवीन पहिल्या षटकाची समाप्ती. धाव संख्या 7, 1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. 7 मध्ये 2 धावा मिळवल्यात त्या श्रेयस आंबेडकरने. 5 धावा मिळवल्यात अवांतरच्या स्वरूपात. पहिल्या षटकामध्ये 7 1 विकेटच्या नुकसानवरती. येस डीजे. गोलंदाज धीरज पावसकर. मोरेश्वर धीरज पावसकर आहे कुठे याच्यात? धीरज पावसकर पॉवर प्ले रिस्ट्रिक्शन संपलंय. पहिलं षटक हँडल केलं होतं ते चिनू यांनी पॉवर प्लेच्या स्वरूपामध्ये. पहिलं षटक आता मात्र स्प्रेड करू शकता तुम्ही, परंतु त्यामध्ये सुद्धा तुम्हाला 2 प्लेयर ठेवावे लागतील. 3 प्लेयर ना आतमध्ये, 3 ना, विकेट कीपर पकडून 3. नेक्स्ट डिलिव्हरी गोलंदाजी करण्यासाठी तयार. हो, डबल शॉट पाहायला मिळालाय श्रेयस पटेकर यांच्याकडून. हे एक मोठं नाव आहे, श्रेयस पटेकर फणसकर, सॉरी श्रेयस फणसकर. हो, हे एक मोठं नाव आहे. यावेळेला मात्र तो नाव सार्थक ठरवताना दिसतोय, कारण बॅक ऑफ द हँड डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न धीरज यांचा, त्याला थोडासा शफल आउट झाले आणि बॉन्डला पाठवलाय. हा बॉल सीमा रेषा पार.
वाईड. अवांतर धावसंख्या वाढते, 12 वरती पोहोचवली जाते. एक गडी बाद 12. सुरुवात मात्र थोडीशी बिकट होती, परंतु H&M यावेळेला कंट्रोलिंग मध्ये. H&M कमबॅक करताना दिसतोय, थोडीशी हेल्पिंग हँड्स प्रोव्हाइड करतोय, मदतीचा हात पुढे करतोय तो गोलंदाज धीरज. वाईडच्या माध्यमातून विकेट किपर फंबलिंग करतोय. 2 धावा. धावसंख्या 14 वरती पोहोचवली जाते. 1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. 1 गडी बाद आणि तो फलंदाज बाद झालाय, तो आयकॉन प्लेअर होता प्रज्योत अडुरेकर. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा भरकटलाय धीरज. धीरज म्हणजे धैर्य. हा धैर्य मात्र दाखवत नाहीये धीरज, कंट्रोल नाहीये यावेळेला मात्र. इनटू द पिच गोलंदाजी आणि त्याचा पुरेपूर फायदा उठवलाय. जातोय सीमा रेषा पार. चौकार. धावसंख्या 19. आता मात्र पुन्हा एकदा प्रेशर क्रिएट केलं जाते. दबावामध्ये झुकलाय तो गोलंदाज धीरज. धावसंख्या झाली 3 बॉल झालेत या षटकातील, म्हणजे अजूनही 3 चेंडू शिल्लक आहेत. 20 अशी धावसंख्या कमबॅक केलाय. रन संख्या 24. लॉस ऑफ 1 विकेट आफ्टर 1.3 ओव्हर्स. दूसरे ओवर की समाप्ति अभी होने के लिए 3 गेंदे शेष है. धीरज के ऊपर प्रेशर क्रिएट किया यहाँ पे श्रेयस फणसकर ने. इस बीच 1 रन का नेक्स्ट डिलीवरी स्लोअर डिलीवरी थी, लेकिन उसको सही तरीके से टैप किया था. उतनी अच्छी पावरफुल फील्डिंग देखने को मिली हमें मिड ऑफ और एक्स्ट्रा कवर के बीच में. रन की कोई गुंजाइश नहीं. रन संख्या बढ़ती हुई 21 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. इस बीच 1 रन 1 रन बंडी के स्वरूप में 1 रन के साथ संतोष करना पड़ेगा. 2 ओवर के बाद स्कोर बढ़ता हुआ 22-22 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. 22 धावा 1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 2 षटकांच्या समाप्तीनंतर. श्रेयस फणसकर आणि श्रेयस आंबेरकर. जांभारी प्रीमियर लीग 2024 गाजवली होती श्रेयस आंबेरकरने. UPL मध्ये गेल्या वर्षी थोडीशी निराशाजनक कामगिरी होती श्रेयस आंबेरकर कडून. ती मात्र कसर भरून काढण्यासाठी त्याला मात्र H&M कडून स्पॉन्सराइज केले गेले आणि टीम मध्ये ऑक्शन मध्ये त्याच्यासाठी बोली लावली गेली आहे. ते नाव मात्र आपलं रोशन करण्यासाठी काहीतरी कामगिरी करावी लागेल. कुछ कर पाने के लिए कुछ कर गुजरना पड़ता है. यूं ही किसी की जय जयकार नहीं होती है, हर किसी को अपना गेम दिखाना पड़ता है. गोलंदाज येते गोरखनाथ, जो आयकॉन प्लेयर आहे या संघाचा. मोरेश्वर स्मृती गोरखनाथ वडपकर. पावस गावचा हा सितारा. अंडरम वरवडकर. ओ फुल टॉस येतोय आणि फुल टॉसला मिळतोय एक क्रिकेटचा क्लास शॉट. गुड शॉट. येतोय चौकार. गोरखनाथ पुढचा बॉल टाकेल. 27 अशी धावसंख्या पुन्हा एकदा खोदून काढलाय, परंतु स्ट्रेट टू द फिल्डर. 1 धाव मात्र रोखू शकला नाहीये. श्रेयस यांच्याकडून सुंदर फलंदाजी यावेळेला पाहायला मिळते, परंतु तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण मिडअपच्या क्षेत्ररक्षकाकडून. 1 धावेने धावसंख्या 28-28 1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. तिसऱ्या षटकामध्ये आता मात्र H&M थोड्याशा सुस्थितीमध्ये येताना दिसतोय. ऑफस्टिकच्या बाहेर भरकटलाय. पंजाब टू हरियाणा ट्रॅक वरून ट्रेन उतरले गोरखनाथची. ही गोरखनाथ एक्सप्रेस थोडीशी भरकटते यावेळेला. मात्र फटका चांगला आहे, फटका सुरेख आहे, फटका लाजवाब आहे. फटका चौकारासाठी आहे. या 4 धावांनी धावसंख्या 33 वरती पोहोचवली जाते. आता मात्र कंट्रोलिंग मध्ये आलाय H&M. यावेळेला परत एकदा खोदून काढण्याचा प्रयत्न. अरे हे क्या हो गया. मुए फ्रॉम द श्रेयस आंबेरकर. सॅक्रिफाइस करतोय स्वतःची विकेट. हे सुसाइड अटेम्प्ट था. धन्यवाद डीजे. 33 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये दुसरा धक्का मिळतोय. श्रेयस आंबेरकरच्या स्वरूपामध्ये नवीन फलंदाज जातोय हसन. अंपायरचा डिसिजन पेंडिंग. वाईड बॉल. इट इज वाईड बॉल. 1 धाव वाढते. धावसंख्या 34 वरती पोहोचवली जाते. हसन गावखडकर फलंदाजी नॉन स्ट्राइक एंडला करेल. श्रेयस फणसकर अतिशय सुरेख फलंदाजी करतोय. इन बिटवीन वाईड बॉल क्रिएट करण्याचा प्रयत्न करतोय अँगल, परंतु
बॉल जातोय ऑफस्टिकच्या बाहेर, वाईड अँगल, धावसंख्या वाईडने वाढते 35. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये गोरखनाथ एक्सप्रेस, यावेळेला पावस एक्सप्रेस गोरखनाथ वरवटकर यांच्याकडून पुढचा बॉल ओ हो इनटू द पिच प्लस फुलर लेंथ. हा फुलर लेंथचा बॉल यॉर्क पद्धतीचा, यावेळेला मात्र टॅप करण्याचा प्रयत्न, धाव काही मिळत नाही. षटक संपते. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धाव संख्या झाली 35. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. काल आपण पाहिलंय 37 धावा डिफेंड केल्या संजय स्मृतीने शेवटच्या सामन्यामध्ये, या डिफेंड केल्या गेल्या होत्या अगेन्स्ट द रामदास स्मृती. काल आपण पाहिलंय 43 धावा डिफेंड केल्या सुधीरभाई प्रतिष्ठानने सायूच्या संघाने. काल आपण पाहिलंय 45, 47, 53 धावा डिफेंड झाल्यात या मैदानावरती. 53 धावा 2 वेळा डिफेंड झाल्यात, परंतु त्या चेस सुद्धा झाल्यात. त्यामुळे कोणी सांगू शकत नाही 45 to 50 कॉम्पिटेटिव्ह टार्गेट आहे. त्यामुळे या षटकामध्ये काय होणार. हसन गावकळकर विराज यांच्या गोलंदाजीचा सामना करतील. विराज हरजकर, मोरेश्वर स्मृतीचा हा खंदा सर्व यावेळेला मात्र राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल. गत वर्षी चांगली कामगिरी केली होती विराज यांनी, यावर्षी काय करतोय. पहिला बॉल स्लोअर डिलिव्हरी, 1 रन मिळाली पाहिजे होती. स्ट्राईक रोटेट करणे गरजेचं आहे. इनफॉर्म बल्लेबाज आहे श्रेयस फणसकर, तो का स्ट्राईक वरती येत नाहीये, हे लेझी परफॉर्मन्स आहे. याला म्हणतात स्ट्रॅटेजी मध्ये लॅक ऑफ स्ट्रॅटेजी. कधी कधी आपण चुकी करतो स्ट्रॅटेजी बनवताना, यासाठी डिस्कशन फार महत्वाचं असतं. चर्चा, चाय पे चर्चा ये बहुत जरूरी है. मन की बात बहुत जरूरी है. ये दोनों बल्लेबाजों के मन की बात अपनी एक तरीके से अभी होती हुई. 35 फॉर लॉस ऑफ 2 विकेट्स. विराज राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल. शेवटचे 5 बॉल शिल्लक आहेत. प्रत्येक बॉल आणि बॉल इंच कशी जमीन महत्वाची असते, त्याच पद्धतीने अंडर आर्म क्रिकेटमध्ये बॉल आणि बॉल महत्वाचा असतो. हे डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न होता आणि दॅट वॉज द राईट डिसिजन फ्रॉम द फिल्डर. त्याशिवाय दुसरा कुठलाही ऑप्शन नव्हता. चांगल्या प्रकारचा गोरखनाथ यांचा प्रयत्न मिड विकेटच्या दिशेने, मिडॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षक आहे, त्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला. 1 धाव मात्र रोखू शकले नाहीत. आता मात्र स्ट्राईक रोटेट होते. या स्ट्राईक रोटेटने झालंय काय की श्रेयस फणसकर जातोय स्ट्राईक वरती, जो 14 या धावसंख्येवरती खेळतोय. 3 चौकार आणि शेवटचे 4 बॉल आहेत. या 4 बॉलवरती 4 चौकार येतील का, अगदी 3 चौकार येतील का. धावसंख्या पहिला चौकार आलाय, पहिला चौकार आलाय. दणदणीत खणखणीत चणचणीत चपराक असा चौकार. चार नाही, धावसंख्या 40 वरती पोहोचवली जाते. 3 बॉल शिल्लक. पुढच्या 3 बॉल वरती काय होणार. प्रेशर बघा, काय दबाव येतो. एक बॉल का महत्वाचा. जसं आज भारतामध्ये एक जमिनीसाठी, 1 इंच जमिनीसाठी वादविवाद टोकाला पोचलेत. अंडर आर्म क्रिकेटमध्ये एक बॉल, इनफॅक्ट क्रिकेटमध्ये एक बॉल वाद टोकाला पोहोचवतो. हा संघर्ष असतो 2 संघांमधला. 2 व्हीलर ज्यांनी पार्क केलेत रस्त्यांवरती, प्लीज तिथून हटवा. 2 व्हीलर हटवा आत्ताच्या आत्ता, ताबडतोब. जरा अर्जन्सी आहे, प्लीज. नाही काहीतरी आलंय आता येतंय. शेवटची 2 बॉल शिल्लक. फुल टॉस डिलिव्हरी आणि त्याचा पुरेपूर फायदा. फ्लिक ऑफ द रिस्ट ज्याला बोलतात. शॉट. या चौकाराने धावसंख्या 45. मी म्हटलं होतं कधी कधी कॉमेंटेटर्सच्या जिभेवरती काळा तीळ असतो असं म्हणतात, आणि ते सुद्धा झालं इथे. 45 लॉस ऑफ 2 विकेट्स. बघा, मी 50-45 टार्गेट सेट केलं होतं आणि ते सेटअप झालंय. बघा, शेवटचा बॉल विराज यांचा. हा बॉलला मात्र चौकार येईल का, नाही आलाय. 1 धाव तर कंप्लीट झाली आहे. 46 धावा कंप्लीट झाल्यात. 47 धावांचं टार्गेट सेट केलंय. या वेळेला कमबॅक केलाय H&M ने.
प्रज्योतच्या विकेट नंतर असं वाटलं होतं 35 ते 40 धावांवरती रोखली जाईल का H&M ला, परंतु कंट्रोल फलंदाजी पाहायला मिळाली श्रेयस फणसकर यांच्याकडून. एक फायटिंग स्पिरिट पाहायला मिळालं श्रेयस फणसकर यांच्याकडून. वेल डन बॉय. परंतु नेव्हर द लेस 47 इज नॉट अ बिग टास्क. हे काही मोठं टास्क नाहीये, हा कॉम्पिटिटिव्ह टार्गेट आहे. आयदर इट दॅट वे ऑर दिस वे. दोन्ही संघाकडे 50-50 चान्सेस आहेत. आता कोणी सांगू शकत नाही, प्रेडिक्ट करू शकत नाहीये. महाकाली स्पोर्ट्स अडीवरे विष्णू स्मृती ताबडतोब टॉस साठी या. महाकाली स्पोर्ट्स अडीवरे विष्णू स्मृती टॉस साठी या ताबडतोब. महाकाली स्पोर्ट्स अर्थात रोहित दादा पवार यांचा संघ, विष्णू स्मृती अर्थात विक्रम ढोरलेकर यांचा डिफेंडिंग चॅम्पियन. हा एक योगायोग मात्र आहे रोहित पवार अडिवरेचे आणि विष्णू स्मृती आयकॉन ईशान अडिवरेकर तोसुंद्याचे. आणि या टीमला नेहमी एक लकी स्पॉन्सर म्हणून रोहित पवार यांचं नाव घेतलं जातं. आणि आज मात्र ते एकमेकांच्या विरोधात टाकलेत. रोहित पवार यांचा संघ महाकाली वर्सेस केतन सारंग वर्सेस अर्थात ईशान अडिवरेकर. एक हाय व्होल्टेज मुकाबला तुमच्या समोर थोड्याच वेळामध्ये येणार आहे. परंतु जाऊया मैदानाकडे. उत्कर्ष प्रीमियर लीग UPL पर्व 2 मधल्या दुसऱ्या नाईट मधील या तिसऱ्या सामन्यामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करत असताना आणखीन एक अनाउन्समेंट होते या ठिकाणी की आज या वर्षी आपण UPL अँथम सॉन्ग, UPL सेन्सेशनल सॉन्ग क्रिएट केलंय आणि रिलीज सुद्धा केले. जे गाजतंय, जे युट्यूबच्या माध्यमातून असू दे, सोशल मीडियाच्या माध्यमातून असू दे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असू दे, प्रत्येकाच्या मोबाईल वाजते. तेच म्युझिक वाजवलं जाते डीजेच्या माध्यमातून. येस डीजे. थँक्यू डीजे. जाऊया मैदानाकडे. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय. 47 धावांचा टार्गेट आहे. गोलंदाजीचा भार आहे H&M तर्फे. सार्थक लाकडे. सार्थक लाकडे. कोण आहे एक्स्ट्रा प्लेअर? कोण आहे? तू आहे? सार्थक लाकडे गावडेंबेरे गावाला बिलॉंग करणारा खेळाडू समोर आहे. प्रथमेश मोरे आणि गोरखनाथ. पहिला बॉल वाईड बॉल, परत एकदा वाईड बॉल ऑफस्टिकच्या बाहेर. 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या होते 2 वाईड बॉलच्या स्वरूपामध्ये बिनबाद 2 अशी धावसंख्या. इन बिटवीन हा जातोय चौकार. या चौकाराने खातं खोललं जातंय प्रथमेश मोरेचं. संघाची धावसंख्या 6 वरती पोहोचवली जाते. बिनबाद 6. जबरदस्त कामगिरी करावी लागेल H&M ला. 47 धावा डिफेंड करायच्या असतील तर. पण मोरेश्वर संघाकडे ती टेक्निक आहे, ती ताकद आहे, ती पॉवर आहे आणि ती पॉवर दाखवते दोन्ही सलामीचे फलंदाज. प्रथमेश मोरे हे हानकी बडीव अशा पद्धतीचा फटका होता हा, पण एकाच धावेसाठी. पुन्हा एकदा शॉट इतक्या जबरदस्त पद्धतीने लागतायत. ताकद वापरली जाते. थोडस टायमिंग मात्र व्हायला पाहिजे. हो, यावेळेला मात्र टायमिंग होते. यावेळेला टायमिंग झाली आहे, परंतु दिशा मात्र चांगली नव्हती. 1 धाव मात्र मिळते. एका धावेने धावसंख्या वाढते. 8 वरती पोहोचवली जाते. 47 मधून 8 गेलेत. याचा अर्थ धावा पाहिजे आहेत आता 39 धावांची आवश्यकता आहे. कंट्रोल करावं लागेल गोलंदाज सार्थकला. आपलं नाव सार्थ ठरवावं लागेल. सार्थक लाकडे अंतरम क्रिकेट मध्ये नाट्यकर वाडीला बिलॉंग, गावडे अंबेरे गावाला बिलॉंग करणारा हा गोलंदाज सार्थक.
राईटम राऊंड विकेट मारा करेल पुन्हा एकदा यावेळेला ऑफस्टिकच्या बाहेर आणि काय दणकेबाज शॉट आहे, काय दणका दिलाय यार. बॅक स्विंग इतक्या वेगाने फिरते ना कि हाथोड़ा चल रहा है कि बल्ला चल रहा है. ये बल्ले को धार भी काफी तेज है, तलवार है या बल्ला है भाई. 12 अशी धावसंख्या. 5 चेंडूंचा खेळ संपलाय. पहिल्या षटकामध्ये प्रहार केलाय प्रथमेशने. प्रथमेश अर्थात श्री गणेशाचं नाव, प्रथमेश अर्थात शुभारंभ करण्याचं नाव, आणि त्याने मात्र तो शुभारंभ केलाय, प्रारंभ केलाय, आगाज केलाय. अंजाम तक पहुंचना है तो आगाज करना पड़ेगा. अच्छाई की शुरुआत खुद से करनी पड़ती है, कारण जेव्हा आपण दुसऱ्यांच्या टिळा लावतो तेव्हा स्वतः आधी स्वतःच्या अंगठ्याला लावावा लागतो. त्यामुळे प्रत्येकाची शैली वेगवेगळी असली तरी सुरुवात स्वतःला करावी लागेल, ती जबाबदारी घ्यावी लागेल, ती रिस्पॉन्सिबिलिटी घ्यावी लागेल. इट इज द गेम ऑफ द रिस्पॉन्सिबिलिटी. या टीम टीम ज्या मॅनेजमेंट असतात त्या प्रत्येकाला एक रोल दिला जातो. तुमचा हा रोल आहे, तुमचा तो रोल आहे, ती रिस्पॉन्सिबिलिटी दिली जाते. त्याचं इम्प्लिमेंटेशन इज इक्वल टू सक्सेस. आणि हे सक्सेस प्राप्त करण्यासाठी कोणता गोलंदाज कोणता फलंदाज स्वतःच्या प्लॅनिंगला एक्झिक्यूट करतोय. श्रेयस आंबेडकर. अंडरआर्म क्रिकेटमध्ये फार कमी गोलंदाज आहेत जे मिस्ट्री गोलंदाज म्हणून ओळखले जातात. त्यापैकी एक गोलंदाज आहे श्रेयस आंबेडकर. राईटम राऊंड विकेट मारा करेल पावसचा हा सुरेख फलंदाज गोरखनाथ याला. धावसंख्या 1 ने वाढेल. संघाची धावसंख्या 13. सुरुवात करतोय वाईडने. या मैदानावरती एकमेव असं षटक टाकलंय ज्याच्यामध्ये वाईड नाही, नो नाही. ओ तू चल मैं आया. दोनों क्षेत्ररक्षक एकमेकांना सांगत होते, परंतु तिसऱ्या क्षेत्ररक्षकाने मात्र कमबॅक केलंय, बॅकअप केलंय. इनफॅक्ट या 4 धावा वाचवल्यात. पुढचा बॉल. ओ व्हॉट अ डिलिव्हरी. यावेळेला मात्र फ्लाईट दिलाय बॉलला. मिडल कडून ऑफ कडे थोडासा कट केलाय आणि जास्त नाही, हा 45 डिग्री मध्ये नाही वळवलाय, 30 to 35 डिग्री मध्ये वळवलाय. त्यामुळे बॅटरला तो अंदाजच घेता आला नाही. फूट मुवमेंट अजिबात नव्हती. फूट मुवमेंट अजिबात नसल्यामुळे अँगल क्रिएट झाला नाही, बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये. ओ सेम कंट्रोल C कंट्रोल V. पुन्हा एकदा कॉपी पेस्ट. आता मात्र माइंड गेम करतोय श्रेयस आंबेडकर. धावसंख्या 13. जखडून ठेवलंय H&M कमबॅक करण्यासाठी. ओहो व्हॉट अ बॉलिंग. लगातार तिसरा डॉट ड्राईव्ह येतोय, परंतु या वेळेला मात्र एक धाव रोखू शकला नाहीये. धावसंख्या 1 ने वाढते. संघाची धावसंख्या 14 फॉर नो लॉस. DRS घेतलाय वाईड साठी का नो बॉल साठी. बॉलर स्टेप आउट चा DRS घेतला गेलाय ऑपोजिट टीम कडून. H&M वरती थोडस प्रेशर श्रेयस आंबेडकर यांच्याकडून नो बॉल साठी चेक केलं जाते. 4th अंपायर्स आपला 3rd अंपायर्स आयुष नाटेकर त्या ठिकाणी आयुष आंबेडकर 3rd अंपायर्सची कामगिरी करत आहेत. वेट अँड वॉच करावा लागेल. तोपर्यंत जाऊया स्टॅटिस्टिक कडे. आपण जर स्टॅटिस्टिक पाहिलं तर 13 अशी धावसंख्या झाली आहे. 1.3 ओव्हर्सचा संपलाय खेळ, म्हणजे 2 ओव्हर आणि 3 म्हणजे जवळजवळ 15 बॉलचा खेळ बाकी आहे. 15 बॉल मध्ये धावा पाहिजे तुम्हाला जिंकण्यासाठी. 34 रन्स टू विन. काल आपण पाहिलं प्रत्येक बॉल वरती शेवटच्या एक बॉल वरती एका धावेने संघ हरलेले आहेत किंवा विजयी झालेले आहेत. बॉलर स्टेप आउट चा डिसिजन पेंडिंग आहे. बॉलर स्टेप आउट नो चा डिसिजन पेंडिंग आहे. H&M यांच्याकडून मोरेश्वर स्मृती यांच्याकडून DRS रिव्ह्यू सिस्टीम चा उपयोग मात्र चांगल्या पद्धतीने केलाय. आता नो प्लस येईल. आता नो आहे का हा बॉल? नो आहे ना. नो प्लस 1 येणार. अंपायरचा इशारा येतो नो बॉल प्लस 1D. नो बॉल 1 मिनिट सर.
2च बॉल झालेत. 3 बॉल ओके. हा 4था बॉल होता. 3 बॉल झाले. ओके. ओके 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 वेट अंपायर वेट. आणि आणखीन एक इन्फॉर्मेशन येते फॉर द ऑल टीम्स. आणि आपण पाहतोय इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये तुम्ही सर्वजण क्रिकेटर आहात. DRS घेण्याचा अपील करण्याचा अधिकार फक्त ऑन फील्ड आयदर ऑन फील्ड फिल्डर असू देत, बॉलर असू देत किंवा बॅटर असू देत यांना असतो. बाहेरून तुम्ही खुणावू शकत नाही किंवा बाहेरून कुठल्याही प्लेयरला तुम्ही सजेस्ट करू शकत नाही की तुम्ही DRS घ्या. 1 मिनिट सर थांबा. हे सर्वांनी लक्षात घ्या. हा पहिला आहे म्हणून आम्ही सोडलाय. असं दिसण्यात आलंय म्हणून आम्ही सोडलाय. नंतर आम्ही तुम्हाला देणार नाही आहोत. लक्षात घ्या. तुम्ही इंटरनॅशनल क्रिकेट फॉलो करता, सर्वजण पाहता. DRS घेण्याचा DRS ला एक अशा पद्धतीची, जर तुम्ही माझ्या कॅमेरा वर्क्सला सांगतोय अशा पद्धतीची बॅट्समन सांगतो किंवा बॉलर सांगतो अशा पद्धतीची खूण आहे ती पंचना करणे गरजेचं आहे. त्याला म्हणतात DRS रिव्ह्यू सिस्टम त्याला म्हणतात. ती रिव्ह्यू सिस्टम आयदर बॅटरला घ्यायची असेल तर ती बॅटरनेच घ्यायची आहे. बाहेरून कोचने किंवा कॅप्टनने घेऊन चालणार नाहीये. फिल्डर मध्ये बॉलरने घ्यायची आहे, कॅप्टनने घ्यायची आहे, फील्ड पोझिशन मध्ये जे कोण असतील त्यांनी घ्यायची आहे. ओके लेट्स प्ले. 15 अशी धावसंख्या झाली आहे. अजूनही 34 धावांची, अजूनही 32 धावांची आवश्यकता आहे. अजून एक वाईड बॉल. आता मात्र 31 धावांची आवश्यकता आहे. 47 टू विन. 31 धावांची आवश्यकता आहे. 15 बॉल 31 धावा. अजूनही मॅच ऑन आहे H&M साठी. फेमस दरवेश भाई यांचा हा संघ H&M यावेळेला मात्र झुंजताना दिसतोय, कारण दुसऱ्या सामन्यामध्ये पहिला पराभव पत्करून दुसऱ्या सामन्यामध्ये कमबॅक करण्यासाठी सज्ज झालाय. यावेळेला काय अँगल क्रिएट केलाय श्रेयस आंबेडकरने. तो जर नो बॉल नसता तर श्रेयस आंबेडकर यावेळेला सक्सेसफुल ओव्हर कंप्लीट केली असती. परंतु व्हॉट अ फिनिशिंग टच श्रेयस आंबेडकर यांच्याकडून. धावसंख्या 17. विकेट मात्र गेली नाहीये. 17 वरती होईल का खतरा? ओ श्रेयस मात्र स्वतःसाठी करून घेतोय खतरा. धावसंख्या 2 ने वाढवली जाते. वाईड बॉल प्रवीण सर यांच्याकडून येतोय पुन्हा एकदा. एक्सपिरियन्स अंपायर इशारा. 2 धावांचा येतोय का सर? ओके. वाईड +1 2 धावांचा येतोय. धावसंख्या 2 ने वाढेल 19 वरती. यावेळेला मात्र ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न. शेवटच्या क्षणी बॅट टाकली आणि बॉलला पाठवलंय सीमारेषा बाहेर चौकारसाठी. थँक्यू. जाऊया मैदानाकडे. 12 बॉल आणि 24 धावांची आवश्यकता. धावसंख्या झाली 23 आणि अजूनही धावसंख्या पाहिजे 24. एक मात्र आहे H&M कडे. अजूनही 12 बॉल आहेत. 24 धावा डिफेंड करण्यासाठी आहेत. परंतु मोरेश्वर स्मृती या बाजूने जर विचार केला तर अजूनही एकही विकेट गेली नाहीये. दोन्ही सलामीची जोडी मैदानामध्ये आहे. याचा अर्थ प्रथमेश आहे. इन बिटवीन निषाद येतो. निषाद ला कामगिरी करावी लागेल त्या निषाद राजासारखी. गीत रामायण ज्यांनी ऐकलंय तो निषादादी राजा, ज्यांनी रामाची मदत केली होती त्याचं नाव, त्या राजाचं नाव होतं निषाद. या ठिकाणी मात्र निषादला आपल्या रामाची मदत करावी लागेल ज्याच्यामध्ये नाव आहे H&M. धावसंख्या 25-26 वरती. 22-21 धावांची आवश्यकता. 12 बॉल 21 धावा. पहिला बॉल अजूनही बाकी आहे. यावेळेला मात्र खोदून काढला होता परंतु काय सॉलिड शॉट खेळलाय. थँक्यू डीजे. यावेळेला मात्र शॉट ऑफ द प्रथमेश बॅटिंग.
प्रथमेशच्या बॅट मधून येणारा हा खणखणीत ड्राईव्ह आहे. या चौकाराने धावसंख्या वाढते. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा ओ बॉल आकाशात ताऱ्यांच्या प्रकाशात येतोय सीमा रेषा पार. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 उत्कर्षाचा जय जयकार करीत बॉल जातोय सीमा पार. आता वाजवणार. काय टायमिंग आहे डीजे. एकदा डीजे साठी टाळ्या झाल्या पाहिजे माझ्याकडून मनापासून टाळ्या आहेत डीजेला. काय टायमिंग आहे. कॉमेंटेटर्सचा शब्द संपला आणि डीजेचा आवाज वाढला. नेक्स्ट डिलिव्हरी कमबॅक केलाय निषादने कमबॅक केलाय. धाव संख्या 34 वरती. अजूनही 9 बॉल 13 धावांची आवश्यकता. काल आपण पाहिली आहे डिफेंड केले गेले 8 धावा 9 धावा 7 धावा. हो फ्लिपर फुलर डिलिव्हरी. यावेळेला मात्र धाव काही मिळत नाहीये. प्रथमेश मोरे यांच्याकडून काल फलंदाजी झाली आहे. फिल्डिंग मध्ये सुद्धा त्यांनी आपला दमखम दाखवला. ऑलराऊंड परफॉर्मन्स तुम्ही फक्त गोलंदाजी आणि फिल्डिंग मध्ये नाही करू शकत, तर गोलंदाजी आणि फलंदाजी मध्ये नाही तर फिल्डिंग आणि फलंदाजी सुद्धा कॉम्बिनेशन करून ऑलराऊंड परफॉर्मन्स करू शकता. ओहो इन बिटवीन बॅटरने केले बॉल. दांडी झाली गोल. निषादची गोलंदाजी पॉवरफुल. येस डीजे. काय टायमिंग डीजेचा. अटॅक इज बेस्ट डिफेन्स म्हटलं जातं. 7 बॉल आणि 13 धावांची आवश्यकता आहे. 7 बॉल आणि 13 धावांची आवश्यकता. अटॅक इज द बेस्ट डिफेन्स. कारण जो अटॅकिंग प्लेअर लावलाय सिली पॉइंटला त्याने मात्र या रोखड्या 4 धावा आणि त्याचा प्रेशर क्रिएट झालं. ते रिलीज करता आलं नाही. इन बिटवीन 1 धाव. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. धावसंख्या झाली आहे 35. 1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 6 बॉल 12 धावांची आवश्यकता. 6 ला 12. मॅच इज ऑन. H&M कडे सुद्धा मॅच आहे आणि मोरेश्वर स्मृती कडे सुद्धा मॅच आहे. सारं काही दारोमदार आहे गोलंदाजावरती. कोण येणार गोलंदाजी करण्यासाठी. 4थं षटक कोण हाताळणार. आयवा अर्थात गोरखनाथ कशा पद्धतीने सामना करणार. सलामीची जोडी फुटली आहे. नॉन स्ट्राईक एंडला आहे चिन्मय चिनू. त्याच्याकडे सुद्धा क्षमता आहे. हॅलो हा बोल फटाफट. हा थांब एवढीच येतो. बॉलरचं नाव काय. श्रेयस फणसकर ज्याने फलंदाजीमध्ये दमखम दाखवलंय. पहिला बॉल फुल्लर लेनचा होता. हे फुल टॉस होता. लॉलीपॉप होता. क्रिकेट क्लास दाखवायला पाहिजे होता. गोरखनाथ यांच्याकडून 5 बॉल 12. 5-12. 12 धावा 5 बॉल मध्ये. इन बिटवीन सेकंड डिलिव्हरी मात्र कमबॅक डिलिव्हरी होते. परत एकदा 4 बॉल आणि 12 धावा. इकडे मात्र प्रेशर क्रिएट झालंय. हे नाहक प्रेशर क्रिएट झालंय गोरखनाथ वरती. वाईड अँगल ऑफ स्टिकच्या बाहेर. क्रिकेट इज अ गेम ऑफ द अनसर्टनिटी. प्रत्येक क्षणाला गेम बदलतोय. धावा झाल्यात आता 36. 11 धावांची आवश्यकता. सामना टाय झाला तर 1-1 पॉइंट. लक्षात घ्या काल आपण पाहिले या पद्धतीकडे सामने गेलेले पाहिलेत आपण. इन बिटवीन गोरखनाथ याला मात्र जखडून ठेवलंय. प्रथमेश श्रेयस फणसकर ऑलराऊंडर परफॉर्मन्स कशाला म्हणतात ते दाखवून देतोय. आपली विजिगीषू वृत्ती दाखवून देतोय. जिंकण्याची जिद्द शेवटपर्यंत ठेवा. 3 चेंडू आणि 3 चौकारांची आवश्यकता आहे. कारण 3 बॉल आणि 11 धावांची आवश्यकता आहे. श्रेयस फणसकर हा मॅन ऑफ द मोमेंट आहे. हा मॅन ऑफ द मॅच होईल का. मॅन ऑफ द मोमेंट असताना फुल टॉस टाकलाय. मिळवलाय त्याच्यावरती धमाकेदार चौकार. या चौकाराने दिशा बदलली आहे. दशा बदलेल का. 2 बॉल 7 धावा. कोण कोणाची दशा बदलणार. कोण कोणाची दिशा बदलणार. यावेळेला मात्र गोरखनाथ दाखवतोय क्लास. गोरखनाथ दाखवतोय आपला हात डाव्या हाताचा मळ आहे. हे करून दाखवत असताना हा येतोय खणखणी ड्राईव्ह. चौकार 1 2 3 4 पावस मध्ये आहे.
परशुरामाचा उत्सव, त्या परशुरामाचा जय जयकार करताना गोरखनाथ वरवडकर दाखवतोय आपला दमखम. वाजवणार आहे डीजे. एक बॉल 3 धावांची आवश्यकता. गोरखनाथ वरवडकर वडप करणारे गोरखनाथ वडपकर आपला दमखम दाखवत असताना काय ड्रॅमॅटिकली चेंज झालाय बघा. हा ड्रामा कसा असतो बघा. आपण नाटक पाहतो नेहमी, रंगमंचावरती नाट्य कलाकार भूमिका करत असतात. पहिल्या अंकामध्ये एखादा सीन चालू असतो, दुसऱ्या अंकामध्ये त्याला कलाटणी मिळते, कहाणीमध्ये येतो ट्विस्ट आणि क्लायमॅक्स होतो, थोड्या वेळामध्ये अँटी क्लायमॅक्स होतो. ह्या मॅच मध्ये सुद्धा तेच झालंय. 3 बॉल आणि 11 धावांची आवश्यकता. वाटलं होतं काय होईल यावेळेला फटका चुकलाय. एका धावेसाठी H&M मात्र विजयी होतो. गोरखनाथ वेल डन बॉय बट हार्ड लक. एका धावेने फक्त पराभूत होतोय संघ. 5 रन. H&M पूर्ण गार्ड आणि